बघा पाऊस किती मस्त पडते. हे बघा सिनेमॅक्सचा रोड आहे आणि सिनेमॅक्सचे इथे जे मच्छी आहेत आज बघा मच्छी किती भारी भारी आहे. तर मी सांगितले कोलंबी आणि मोत्यांचं सार बनवायचं आहे. तर कोलंबी फ्राय किंवा रश्श्यामध्ये आणि त्यासोबत मोदका ही बघा ही मोदका म्हणतो त्याला. त्याचा सार खूप चांगला लागतो. आणि आज मच्छीचा भाव काहीच असेल बघा. इथे पण आहे ते. हा जिताडा आहे ना. कसा आहे तो जिताडा देतात किलोवर 800 रुपये किलो. आणि ही कोलंबी मोठी कोलंबी 600 रुपये किलो. ही 400 रुपये किलो. ती 1500 रुपये जोडी सांगते. आणि हे वाले पापलेट 600 ला जोडी. तर मेन म्हणजे हा जिताडा आहे. हा बघा एवढा मोठा आहे. तो वाला उचलून दाखवतो. हा जास्तच मोठा आहे ना. हा हे दाखवतो उचलून दाखवतो. हा बघा किती किलोचा असेल हा. 8 किलोचा जिताडा आहे आणि 800 रुपये 1 किलो कापून मिळेल. तर आता आपण कोलंबीचा आणि मोदकांचा स्वाद घेऊया. तर मित्रांनो माझं नाव प्रसाद मुंडगेकर. मित्रांनो मँगो किचन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो आज आपण बनवणार आहोत मोदकांचं आंबट तिखट आणि प्रॉन्स फ्राय. तर बघूया ही रेसिपी कशी बनते ती. व्हिडिओला स्टार्ट केली आपण. तर आपण पहिलं काय बनवतोय मोदकांचं आंबट तिखट. ही मोदकं घेतलेत आम्ही साफ करून. ही बघा अशी मोदकं आहे. मोदकं आहे ते. हा तर आपण दिव्यागर स्टाईल मध्ये आंबट तिखट बनवणार आहोत. तर त्याच्यात साहित्य आहे कांदा हा एक ओली मिरची, एक मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता, हळद आणि हा दिव्यागर पद्धतीचा मसाला. दिव्यागरचा गरम मसाला कमी असतो म्हणजे मालवणी मसाला गरम मसाल्यापेक्षा थोडा कमी. आणि कोकम. तर आपण आंबट तिखटासाठी आणि दुसरं काय बनवणार आपण. दुसरं बनवणार प्रॉन्स फ्राय कोलंबी. तर ती ग्रीन ग्रेव्ही मध्ये बनवणार आम्ही. ग्रीन मसाल्यामध्ये. तर हे बघा हे एवढे प्रॉन्स आहेत. तर त्याचं साहित्य काय आहे कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, आलं लसूण पेस्ट. हे आपण मिक्सर करून घेणार. आणि मीठ हे आपण मिक्सर करून घेणार आहोत. कोथिंबीर, ओल्या मिरच्या, आणि अद्रक लसूणची पेस्ट. अद्रक लसूणची पेस्ट. हा हे आम्ही मिक्सरला लावून घेतो. आता प्रॉन्सची तयारी करतोय. तर पहिलं तर आपण त्यामध्ये लिंबू पिळून घेतो. ओके. आणि आपण त्याला थोडंसं तांदळाचं पीठ लावणार म्हणजे ते कुरकुरीत होतील. चवीनुसार मीठ आहे. आपण त्याच्यात दुसरं काय वापरायचं नाही ना. फक्त हळद आणि हिरवा मसाला. हिरवा मसाला घ्यायचा. त्यामध्ये थोडी हळद, असं किती आपण 15 ते 20 मिनिटं ठेवायचे असे. हे लावून ठेवायचं असं थोडा वेळ. आणि मग आपण त्याला तांदळाचं पीठ लावून फ्राय करायचं. आपण आंबट तिखटची तयारी करतोय. तर आंबट तिखटला आपण पहिलं हे बघा अंदाजे तेल घेतलेलं आहे.
लसूण टाकले. लसूण टाकलेली आहेत आपण 4 पाकळ्या. त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा आहे. कांदा आणि हा मीठ. हे सगळं चुरून घ्यायचं. आणि त्यात मसाला पण टाकणार ना? नाही मसाला, हा मसाला टाकायचा म्हणजे तो चांगला, त्याला हळद आणि मसाला चांगला लागेल. तर हा आपला चुरून घ्यायचा आहे. एक आपण मिरची टाकतोय. मिरची घेतली मध्ये चिरून, अख्खी एक मिरची चिरलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण टाकणार मसाला, दिवेगरचा मसाला. तो आपण 2 चमचे घेतलेला आहे. हळद 1 टीस्पून हळद घेतलेली आहे. आता याला परत चुरून घ्यायचं. जोपर्यंत कांदा नरम होत नाही तोपर्यंत. कोकमेत, कढीपत्ता जरासं तोडून टाकायचं. तोडून टाकायचं आहे. वास छान येतो. आणि हे मोदकं आता मिक्स करायचं. मग त्याला डायरेक्ट आपण त्याच्यात थोडं पाणी घालायचं जेवढं आपल्याला पाहिजे रस्सा. बस, बाकी काय नाही. बाकी काय. आणि नंतर मग कोथिंबीर वरून कोथिंबीर घालायची. हे बघा आपलं आंबट तिखट. आता आपलं आंबट तिखट इथे होतंय. आता आपण प्रॉन्सच्या मागे तयारीला लागलो. त्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ ऍड करतोय जेणेकरून ते कुरकुरीत होतील. आपण तेल घेतोय. हे चांगलं गरम झालेलं आहे तेल. आता आपण एक एक करून प्रॉन्स ठेवायची आहे. आणि आपण त्याला पीठ लावल्यानंतर चांगले कुरकुरीत होतील. दिसायला तर खूप छान दिसतंय. खायला पण तेवढीच मजा येईल. बाहेर पाऊस पण छान पडतोय. बस, आता आपल्याला याला फिरवून घ्यायचंय. थोडा आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकतोय आणि आता फिरवून घेऊया. आता 2 मिनिटात आपले प्रॉन्स रेडी होतील. मस्त सुगंध सुटलाय, भारी एकदम. आणि बघा इथे त्याला पण उकळी आलेली आहे. आंबट तिखटला उकळी आले मस्त एकदम. त्याच्यावरती वरती कोथिंबीर घालूया. त्याच्यावरती आपण आता कोथिंबीर घालूया. अशा पद्धतीने हे रेडी झालेलं आहे आंबट तिखट. हे प्रॉन्स आपले रेडी झालेले आहेत. खूप भूक लागली आहे तर जेवायला घेऊया. हे बघा आपलं आंबट तिखट मस्त
की मस्त लागते करी, आंबट तिखट आहे ती, एकदम पाण्यासारखी असते ती. बघा अशामध्ये. वा, आता टेस्ट करूया. 2 प्रॉन्स एक्स्ट्रा, मस्त. बघा आता आपण सगळं आतमध्ये मस्त. तो बघ पूर्ण सार बघ खाली गेलेलं आहे जेवणाला. ते बघा ते पूर्ण पाणी झालेलं आहे बघा, एकदम खाली जाऊन बसतं. त्यासोबत आपण बघा प्रॉन्स. मोदकांसोबत ना सार भात एकदम भारी लागतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू.